फ्रेंड्स, इझी लर्निंग श्रेयांशमध्ये मी श्रेयांश तुमचं स्वागत करतो. आज आपण शिकणार आहोत स्टँडर्ड 4th इंग्लिशचा लेसन द अगली डकलिंग. चला तर मग या व्हिडिओला स्टार्ट करूया. द अगली डकलिंग. अगली म्हणजे कुरूप, डकलिंग म्हणजे बेबी डक, बदकाचे पिल्लू. मदर डक वॉज रिअली प्राऊड ऑफ हर 6 न्यू डकलिंग्स. प्राऊड म्हणजे गर्व असणे. मदर डकला तिच्या नवीन 6 डकलिंग्सचा खूप गर्व होता. दे वेर सॉफ्ट, फ्लफी अँड येल्लो. ते सॉफ्ट, फ्लफी आणि पिवळ्या कलरचे होते. फ्लफी म्हणजे मऊ आणि हलका. सच फाईन लिटिल डकलिंग्स. खूप छान असे छोटे डकलिंग्स होते. बट द 7th वन वॉज व्हेरी डिफरंट. पण ते 7वं डकलिंग खूपच वेगळं होतं. इट वॉज बिगर अँड इट्स फेदर्स वेर ग्रे अँड शॅगी. शॅगी म्हणजे लांब, जाड, रफ केस असलेला. तो जरा मोठा होता आणि त्याचे फिदर्स ग्रे होते आणि शॅगी होते. इट लुक्ड सो अगली. तो खूप कुरूप दिसत होता. ऑल द सेम मदर डक थॉट इट्स माय बेबी डकलिंग. मदर डकने विचार केला, सगळे सारखे आहेत, तो माझा बेबी डकलिंग आहे. शी लव्ड इट डिअरली. ती त्याच्यावर खूप प्रेम करायची. बट द अदर 6 ब्रदर्स अँड सिस्टर्स डिडंट लाईक द अगली डकलिंग. पण त्याचे ते इतर 6 भाऊ बहीण होते, त्यांना तो अगली डकलिंग अजिबात आवडायचा नाही. When it waddled towards them, they turned their backs and ran away. Waddle towards म्हणजे दिशेने वळणे. जेव्हा तो अगली डकलिंग इतर डकलिंग्सकडे वळायचा तेव्हा ते त्याच्याकडे पाठ करायचे आणि पळून जायचे. The little ducklings would go for a swim every day to a lake nearby. हे छोटे डकलिंग्स रोज जवळच्या तळ्यावर पोहण्यासाठी जायचे. लेक म्हणजे तळे. The ugly duckling wanted to join the others, but they didn't want him. त्या अगली डकलिंगला सुद्धा त्यांच्या बरोबर जावेसे वाटायचे, पण त्यांना तो नको असायचा. They always swam away from him. ते नेहमीच त्याच्यापासून दूर पोहायचे. He was left all alone. Alone म्हणजे एकटा, त्यामुळे तो एकटा पडला होता. The ugly duckling swam better than the other ducklings, which did not please them at all. तो अगली डकलिंग इतर डकलिंग्सपेक्षा खूप छान पोहायचा आणि हेच इतर डकलिंग्सना आवडायचं नाही. They teased him about his ugliness. Teased म्हणजे चिडवणे. ते नेहमी त्याच्या दिसण्यावरून त्याला चिडवायचे. His only friend was his mother. त्याची आईच फक्त त्याची फ्रेंड होती. Other ducks told his mother, all your ducklings are smart. इतर डकलिंग्स त्याच्या आईला सांगायचे, तुझे सगळे डकलिंग स्मार्ट आहे. But this big fellow looks so different. पण हा मोठा डकलिंग खूप वेगळा दिसतो. Why is he so ugly? हा इतका कुरूप का आहे? His mother only said, he is mine and I love him too. त्याची आई फक्त एवढंच सांगायची की तो माझा आहे आणि मी त्याच्यावर सुद्धा प्रेम करते. At last, feeling very lonely and sad, the ugly little duckling decided to leave the lake. शेवटी या अगली डकलिंगला खूप एकटं आणि वाईट वाटतं. मग तो ते तळं सोडण्याचा निर्णय घेतो. He made his way to the river's edge and swam away with the river. River's edge म्हणजे नदीचा काठ. तो नदीच्या काठाच्या दिशेने जातो आणि त्या नदी बरोबर पोहत पुढे जातो. Wherever the poor duckling tried to seek shelter, he found that he was always ridiculed by others. Smaller birds, animals, even human beings poked fun at him. Poor duckling म्हणजे बिचारा डकलिंग. रिडिक्यूल्ड म्हणजे एखाद्यावर हसणे, थट्टा करणे. जिथे कुठे हा बिचारा डकलिंग निवारा शोधायचा प्रयत्न करायचा, तिथे इतर छोटे पक्षी, प्राणी इतकेच नाही तर माणसे सुद्धा त्याची थट्टा करायचे. He became lonelier and more miserable.
मिसरेबल म्हणजे दुःखी. त्यामुळे तो अजूनच एकटा पडला आणि अजूनच दुःखी झाला. बाय अँड बाय ही ग्रीव बिगर अँड स्ट्रॉंगर. हळूहळू हा अगली डकलिंग मोठा आणि स्ट्रॉंग होत होता. बट वेनेवर ही लुक्ड ॲट हिज ओन रिफ्लेक्शन ही थॉट आय लुक सो अगली. पण जेव्हा कधी तो स्वतःचं प्रतिबिंब पाहायचा तेव्हा तो विचार करायचा, मी किती कुरूप दिसतो. ही वॉज अफ्रेड टू लुक ॲट हिज ओन रिफ्लेक्शन. अफ्रेड म्हणजे भीती वाटणे, घाबरणे. स्वतःचं प्रतिबिंब पाहायला तो घाबरायचा. ही हिड हिमसेल्फ इफ ही सॉ एनीवन कमिंग. हिड म्हणजे लपवले. जर त्याने कोणाला येताना पाहिले की तो स्वतःला लपवायचा. वन डे when he was hiding among the reeds, he saw a flock of graceful white swans swim past. Reeds म्हणजे गवतासारखे उंच प्लांट्स जे पाण्यामध्ये किंवा पाण्याजवळ उगवतात. ग्रेसफुल म्हणजे आकर्षक, डौलदार. फ्लॉक म्हणजे थवा. एके दिवशी जेव्हा तो रीड्समध्ये लपला होता तेव्हा त्याने आकर्षक पांढरे हंस पोहताना पाहिले. They were the most beautiful birds he had ever seen. त्यांनी आतापर्यंत पाहिलेल्या पक्ष्यांमध्ये हे पक्षी खूप सुंदर होते. How wonderful to be like them, he said to himself. तो स्वतःशीच म्हणाला, आपण त्यांच्यासारखे झालो तर किती छान. Then came winter with cold winds and snow. मग हिवाळा ऋतू आला. हिवाळ्यामध्ये खूप थंड वारा असतो आणि बर्फ पडतो. विदाउट एनी शेल्टर द पुअर डकलिंग वॉज फ्रोझन इन द स्नो. तो बिचारा डकलिंग निवाऱ्याशिवाय त्या बर्फामध्ये फ्रोझन म्हणजे गोठून गेला. अ काइंड मॅन सॉ हिम. काइंड म्हणजे दयाळू. एका दयाळू माणसाने त्याला पाहिले. ही ब्रोक द स्नो अँड सेव्ड द डकलिंग. त्याने तो बर्फ तोडला आणि त्या डकलिंगला वाचवले. Soon it was spring. स्प्रिंग म्हणजे वसंत ऋतू. आता वसंत ऋतू आला. The duckling had now gained a lot of strength. आता त्या डकलिंगमध्ये खूप स्ट्रेंथ आली होती. तो खूप ताकदवर झाला होता. Again he found his way to the river's edge and swam further away. पुन्हा तो नदीच्या काठाच्या दिशेने गेला आणि पुढे पोहत गेला. One fine morning, when he flapped his wings against his sides, he rose high into the air. एका सुंदर सकाळी जेव्हा त्याने त्याचे पंख फडफडवले तो हवेमध्ये उंच उडाला. फ्लॅप्ड म्हणजे फडफडवणे, विंग्स म्हणजे पंख. He flew on and until he found himself in a beautiful fragrant garden. ब्युटिफुल म्हणजे सुंदर, फ्रेग्रंट म्हणजे सुवासिक. तो उडत गेला आणि छान सुंदर सुवासिक गार्डनमध्ये पोचला. फ्रॉम अ thicket close by came 3 beautiful white swans rustling their feathers and gliding lightly over the smooth water. ग्लायडिंग म्हणजे सरकणे. त्याच्याजवळून पंखांचा हलकासा आवाज करत आणि पाण्यावर हळूवार सरकत 3 सुंदर पांढरे हंस आले. The duckling remembered the lovely birds. डकलिंगला ते आधी पाहिलेले सुंदर पक्षी आठवले. He was afraid to meet them, but he felt a strange longing to be with them. Strange longing म्हणजे विचित्र इच्छा. त्याला त्या स्वॅन्सना भेटायची भीती वाटत होती, पण त्यांना भेटण्याची त्याची खूप इच्छा होती. He made up his mind to approach them no matter how badly they treated him later on. त्याने त्यांच्याकडे जाण्याचे ठरवले. मग त्यांनी त्याला कितीही वाईट वागणूक दिली तरीही त्यांच्याकडे जायचे ठरवले. He swam towards the beautiful birds and bowed his head down to the surface of water. सर्फेस ऑफ वॉटर म्हणजे पाण्याचा पृष्ठभाग. तो त्या सुंदर पक्ष्यांच्या दिशेने पोहायला लागला आणि त्याने त्याचं डोकं पाण्याच्या दिशेने झुकवलं. अँड व्हॉट डिड ही सी इन द क्लिअर स्ट्रीम बिलो. आणि त्याने
त्या स्वच्छ पाण्यामध्ये काय पाहिले? हिज ओन इमेज, नो लॉंगर अ डार्क ग्रे अगली बर्ड बट अ ग्रेसफुल अँड ब्युटिफुल स्वॅन. त्याची स्वतःची इमेज, तो आता डार्क ग्रे अगली बर्ड नव्हता, तर तो एक आकर्षक आणि सुंदर स्वॅन म्हणजे हंस होता. The other swan swam round the newcomer and welcomed him. इतर स्वॅन्स त्याच्या भोवती आले आणि त्याला वेलकम केलं, त्याचं स्वागत केलं. The bird that had lived a miserable life as an ugly duckling was a swan after all. एक पक्षी जो अगली डकलिंग्सचे दुःखी दयनीय आयुष्य जगला होता, तो एक स्वॅन म्हणजे हंस होता. He curved his slender neck and cried joyfully from the depth of his heart, I never dreamed of such happiness as this while I was an ugly duckling. Slender neck म्हणजे सडपातळ मान. त्याने त्याची सडपातळ मान कर्व केली आणि आनंदाने खोल हृदयातून ओरडू लागला, जेव्हा मी एक अगली डकलिंग होतो तेव्हा मी कधीच विचार केला नव्हता की मी एवढा आनंदी होईल. डेप्थ ऑफ हार्ट म्हणजे खोल हृदयातून. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. थँक्यू फ्रेंड्स अँड बाय बाय.